पोलीस काय करतायत? पोलीस कशासाठी आहेत? पोलीस आणखीन कोणा कुठल्याच्या आदेशाची वाट बघतायत का? मी तर मगाशीच सांगितलं, डळडळीत पुरावे असताना हातावर घडी घालून बसायचं काही काम नाही. आणि जेव्हा पोलिसांवरती हल्ले होत आहेत, प्रसिद्धी माध्यमांवरती हल्ले होत आहेत, त्यावेळेला पोलिसांची भूमिका काय असायला पाहिजे? आणि का पोलीस गप्प आहेत? पोलीस महासंचालकांनी तशा सूचना द्यायला पाहिजेत. गृहमंत्री कुठे आहेत? या सगळ्या प्रकरणांमध्ये राज्यामध्ये दोन गृहराज्यमंत्री आहेत हे सुद्धा जनता विसरली आहे. कारण ज्या वेळेला या प्रकरण झालं त्यावेळेला गृहमंत्र्यांना कोरोना झाला आणि ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे म्हणून कळलं. पण दोनही गृहमंत्र्यांनी बोर्डभर सुद्धा प्रतिक्रिया याच्यामध्ये दिलेली नाही का? त्यांना याची संवेदनशीलता वाटली नाही का? की आज त्यांच्या कोणाचं तरी एक बाळ तिथं, त्या 22 वर्षाची मुलगी गेली आहे, तिच्याबद्दल सुद्धा संवेदनशीलता वाटली नाही? आणि याचं उत्तर सुद्धा त्यांनी दिलं पाहिजे. दोन गृहराज्यमंत्री राज्याला आहेत, एक गृहमंत्री आहेत, स्वतः मुख्यमंत्री आहेत, काय करतायत सगळे? म्हणजे फक्त बघायचं काम करायचं आहे का? आणि यांना पाठीशी घालायचं काम करायचं आहे का? त्याची स्पष्टता सुद्धा सरकारने द्यावी. महाराष्ट्रात झुंड जायचं सरकार आहे असं वाटतं, ज्या पद्धतीने हल्ले केले जात आहेत तिथे माध्यमांनी पोलिसांच्या गाडींवर एका प्रकारचा दबाव वापरला जातोय. नक्कीच वापरला जातोय. म्हणूनच मी सांगतेय की आपण शेण खायचं, समाजाला वेठीला धरायचं. आज आपल्या समाजाच्या लोकांना आपण केलेल्या चुकीमुळे लाठ्याकाठ्या खायला त्या ठिकाणी लागतात, याची तरी थोडीशी शरम त्या संजय राठोडला वाटली पाहिजे. थँक्यू सो मच.